ताजा बातम्यांसाठी महान करियरला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा। सांगलीत लवकर शिवसेनेच्या 200 शाखा, शंभुराज काटकर। शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती निमित्त संभाजीराव भिडे गुरुजींनी व्यक्त केलेल्या भावनेप्रमाणे लवकरच सांगली शहरात शिवसेनेच्या 200 शाखा सुरू करण्याचा शब्द देत असल्याचं शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख शंभुराज आप्पासाहेब काटकर यांनी जाहीर केलं आहे। वंदनीय हिंदुहृदय सम्राट सरसेनापती शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांची 95वी जयंती, आज जयंतीच्या निमित्ताने गुरुवर्य संभाजीराव भिडे गुरुजींनी सांगलीमध्ये कार्यक्रमामध्ये एक भावना व्यक्त केली। शिवसेनेच्या 200 शाखा या सांगली शहरामध्ये निघाल्या पाहिजेत, हीच बाळासाहेबांना खरी श्रद्धांजली ठरेल। बाळासाहेबांचं स्वप्न साकार करायचं काम आणि ह्या देशाला हिंदुत्वाचा हिंदुस्थान नाव ठेवण्याचं काम फक्त शिवसेना करू शकते। हे काम करायचं असेल तर शिवसेनेचं पाया मजबूत झाला पाहिजे, शिवसेनेचे उद्धव ठाकरेंचे हात मजबूत झाले पाहिजेत। ही भावना आज आदरणीय गुरुवर्य संभाजीराव भिडे गुरुजींनी व्यक्त केली। आज आम्ही 23 जानेवारीच्या निमित्तानं आदरणीय गुरुजींचं हे स्वप्न, आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं हे स्वप्न साकार करण्यासाठी आज आम्ही गुरुजींना शब्द देतोय। लवकरच या सांगली शहरामध्ये आणि सांगली शहराच्या गल्ली बोळामध्ये शिवसेनेच्या 200 अधिक शाखा स्थापन केल्या जातील। 80% समाजकारण आणि 20% राजकारणाच्या माध्यमातून शिवसेना आजपर्यंत कार्यरत आहे। हेच कार्य शिवसेनेच्या शाखेच्या माध्यमातून आणि समाजोपयोगी कार्यक्रमाच्या माध्यमातून शिवसेना करेल। छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाचे चलनी नोटा करण्याची धमक फक्त शिवसेनेत आहे, असेही गुरुजी म्हणाले। तर हे करण्यासाठी देशाचे नेते सन्माननीय उद्धवजी ठाकरे यांचे हात वळकट करण्यासाठी आज आम्ही आदरणीय गुरुजींना शब्द देतोय की लवकरच आपण व्यक्त केलेल्या भावना आणि बाळासाहेबांची शिवसेना ही देशातच आणि महाराष्ट्रातच नव्हे तर देशातही आपला झेंडा गाडल्याशिवाय राहणार नाही।